संगीता यशवंते's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। बऱ्याच जणांच्या कमेंट्सद्वारे रिक्वेस्ट आल्या होत्या की इम्युनिटी काढा कसा बनवायचा आहे ते तुम्ही आम्हाला शेअर करा। तेव्हा मी इम्युनिटी काढा कसा बनवायचा आहे ते आज या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवणार आहे। इम्युनिटी काढा आपला तयार झालेला आहे बनवून। तर हा काढा कसा वाटला, या काढ्याची रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट्सद्वारे कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा लोकांना शेअर करा की ज्यांची इम्युनिटी पॉवर कमी आहे त्यांच्यासाठी हा खास काढा मी बनवलेला आहे। तर प्लीज फ्रेंड्स सगळ्यांना हा काढा तुम्ही शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। थँक्यू।